इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग एक, धडा 24वा, आपण परिसर धोक्यात आणत आहोत का? प्रस्तावना, मुलांनो आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. आजचं युग हे विज्ञान व तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखलं जातं. आजच्या युगातील मानवाने प्रचंड प्रगती केली आहे. गेल्या 60-70 वर्षात पूर्ण जगच बदलून गेलंय. मोठ्या मोठ्या इमारती, मोठे मोठे कारखाने, प्रशस्त रस्ते यांसारख्या गोष्टी मानवाने निर्माण केल्या आहेत. पण या बदल्यात मानवाने बरेच काही गमावलेही आहे. उदाहरणार्थ जंगले, शेतजमीन, वेगवेगळ्या वनस्पती या सर्वांना गमावून आपण ही प्रगती केली आहे. मानवाने अजून काय काय गमावले आहे याचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. मुलांनो, ही दोनही चित्रे पहा. त्यातील एक चित्र एका ठिकाणी 20 वर्षांपूर्वी कशी परिस्थिती होती ते दाखवते. मुलांनो, 20 वर्षांपूर्वी शहराशेजारी शेते होती. मोठमोठी झाडे होती. त्या झाडांवर अनेक प्रकारचे पक्षी आणि प्राणी राहत होते. परंतु शहरे वाढली, शहरातील लोकसंख्या वाढली. त्या लोकसंख्येला शहरातील जागा पुरेशी पडत नव्हती. त्यामुळे त्या शेजारी असलेल्या शेतजमिनीचा वापरही घरांसाठी केला गेला. मुलांनो, चित्रातील रेल्वे फाटका शेजारी असलेल्या झाडांवर घरटी बांधून वेगवेगळे पक्षी आणि अनेक किडे सुखसमाधानाने नांदत होते. पण ते झाड तोडल्यानंतर तेथे नवीन वस्ती तयार झाली. म्हणून ते पक्षी आणि किडे दुसऱ्या ठिकाणी अन्न व निवाऱ्याच्या शोधात गेले असतील, किंवा प्रतिकूल परिस्थितीचा सामना न करता आल्यास नष्ट झाले असतील. मुलांनो, ही तीन चित्रे पहा. त्यातील पहिले चित्र शहराचे आहे, दुसरे गावाचे आहे, तर तिसरे जंगलाचे आहे. आता मला सांगा, शहर, खेडेगाव आणि जंगल यात तुम्हाला कोणकोणत्या बाबतीत सारखेपणा आढळतो? सर, शहर, खेडेगाव आणि जंगल या ठिकाणी असणारे सजीव हे आपापल्या गरजा तेथील वस्तूंचा वापर करून भागवत असतात. तिन्ही चित्रातील सारखेपणा म्हणजे तिन्ही चित्रातील सजीवांना अन्नाची गरज भासत असते. बरोबर. मग सांगा, या तिन्ही चित्रातील फरक कोणते आहेत? सर, जंगलात फक्त प्राणीच आढळतात. गावात लोकांची संख्या कमी असते, तर शहरात लोकसंख्या जास्त आढळून येते. जंगलात मानवासाठी कोणत्या सेवा सुविधा उपलब्ध नसतात. गावात त्या थोड्याफार असतात, तर शहरात खूप सेवा सुविधा असतात. यांसारखे फरक या तिन्ही ठिकाणी आढळून येतात. जंगलात मानवच नसल्याने मानवी वस्ती नसते. गावात ती अगदी थोड्या प्रमाणात असते, तर शहरात ती खूप जास्त प्रमाणात असते. अगदी बरोबर. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण तिन्ही ठिकाणच्या परिस्थितीतील फरक बघितले.